येत्या 30 तारखेला पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या 5 ठिकाणी ह्या निवडणुका होतात आहेत। आपण पाहिलं असेल की जे आम्ही सातत्यानं काँग्रेसच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही जी भूमिका मांडत आलेलो आहोत, आज आपल्या देशाची संविधानिक व्यवस्था धोक्यात आलेली आहे। मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीनं मुठभर लोकांसाठी केंद्राच्या सरकारने म्हणजे पर्यायानं भाजपनं केंद्रामध्ये आपल्या सगळ्या लोकांना खोटं आश्वासन देऊन सत्ता काबीज केली, आपल्या मतानं ते सत्तेमध्ये बसलेत आणि जे समानतेचं धोरण आपल्या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं, त्या समानतेच्या धोरणाला बदलवलं आणि फक्त 21 लोकांसाठी 21 मित्रांसाठी हा ते चालतोय असं चित्र आपण पाहतोय। यांनी शेतकऱ्यांना फसवलं, शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले होते, शेतकरी फसले। यांनी आपण पाहिलं की आमचे जुने पेन्शनवाले आहेत त्यांच्याबद्दलचं विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी काय वक्तव्य केलं ते पण आपण पाहिलं। आणि आता तुमचं मत घेण्यासाठी तुम्हाला पुन्हा आश्वासन देते की आम्ही विचार करतोय। काँग्रेसच जुनी पेन्शन लागू करू शकते हे काल परवाच्या हिमाचलच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालं आणि आम्ही तुम्हाला शब्द दिला, आमच्या नेते राहुल गांधींनी शब्द दिलेला आहे, हे कधी करू शकत नाही जुनी पेन्शन लागू, काँग्रेसच करू शकते, हे पण त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे। MPSCच्या पोरांची फसवणूक करतात। जो जुना कोर्स आमचा जो होता ज्याच्यावर तुम्ही अभ्यास केला, मेहनत केली, त्यांनाही आता हिंद परीक्षेच्या वेळेस सांगतात की आता आम्ही तुम्हाला नवीन कोर्सप्रमाणे आम्ही तुमच्या परीक्षा घेऊ। म्हणजे आता सामान्य आणि गरिबांच्या मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलामुलींना प्रशासकीय सेवेमध्ये जाता येणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था हे करतात आहे। तरुणांची, शिकलेल्या मुलामुलींची फसगत करण्याचं पाप ह्या लोकांनी केलं आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे सांगतात की आम्ही करू शकतो, हे दुसऱ्यांमध्ये धमक नाही। हे खोटारडे, ही खोटे बोलणारी जी भाजप आहे त्याला आपल्या सगळ्या सुशिक्षितांना एक संधी आलेली आहे की यांना त्याची जागा दाखवायची। आणि मला विश्वास आहे की त्या 30 तारखेला महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार हे 5ही मतदारसंघातून भरघोष मताने आपण निवडून द्या आणि या खोटारड्या भाजपला, या फसवेगिरी करणाऱ्या भाजपला त्यांची जागा दाखवून द्याल असं मी आव्हान आपल्याला या माध्यमातून मी आपल्याला करतोय। आणि मला विश्वास आहे की हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार चालतो, त्या शाहू फुले आंबेडकरांनाही बदनाम करायला या लोकांनी सोडलेलं नाही। आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस सांगतात की मैंने बदला लिया, आता मतदानाच्या रूपाने आपल्या सगळ्यांना यांचा बदला घेण्याचा ही संधी आपल्याला सगळ्यांना प्राप्त झालेली आहे। माझी आपल्याला नम्र विनंती आहे की हे अनेक प्रलोभन देतात की दुसऱ्या पसंतीचं द्या, पहिल्या पसंतीचं मत आपण देत नाही, आपण एक चूक करू नका। महाविकास आघाडीचे 5ही जे उमेदवार आहेत, मग आमचे धीरज लिंगाडे असतील अमरावती विभागातून, आमच्या नाशिक विभागातून शुभांगी पाटील असेल, आमच्या औरंगाबाद विभागातून विक्रम काळे असतील, नागपूर विभागातून सुधाकर अडबैले असतील आणि कोकण विभागातून परिणाम पाटील, या 5ही व्यक्तींच्या नावाच्या समोर पहिली पसंतीचा क्रमांक देऊन त्यांना निवडून द्यावं ही आग्रहाची विनंती आपल्याला करतोय। धन्यवाद।